जरांगे पाटील आमदार आहेत का? जरांगे पाटील खासदार आहेत का? जरांगे पाटील सर्वसामान्य. आता कोणी म्हणतं चौथी नापास आहे. चौथी नापास 5 करोड लोक कस काय येते? तू MA BA झाला तो याकडे कस काय येत ना? तू जेलमध्ये कस काय जातो? छगन भुजबळाचं उदाहरण द्या. तुम्ही लय शिकले, तुम्ही जेलमध्ये का जाता? मात्र धनगर आरक्षणाला मराठा समाजाचा कधी विरोधी? कधी जरांगे पाटलाच्या तोंडातून शब्द निघाला का धनगर एसटी मध्ये जायला आमचा विरोध आहे असं कधी बोलले का? हाके हात सुपारी बहादरी कुणाच्या तुकड्यावर फिरतोय सगळ्या महाराष्ट्राला माहिती. त्यांच्याच समाजाने ओपन केलं सगळं. गावागावातून लाख रुपये अंधारातून घ्यायचे आणि मी ओबीसीचा नेता. आता आपणच 4 ठोके कुणाचे खाल्ले तर आपण मोठे होतो. कुत्र्यासारखं फिरण्यापेक्षा इज्जतीत जगायला शिका. प्राध्यापक